नमस्कार मित्रांनो, MHGK या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 15 प्रश्न पाहणार आहोत. जनरल नॉलेजचे म्हणण्यापेक्षा आपण कोरोना व्हायरसवर आधारित 15 प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकॉन येत आहे तिला देखील नक्की प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कोरोना व्हायरस सर्वात अगोदर कोणत्या शहरात आढळून आला होता? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, वुहान. वुहान हे शहर चीन या देशामध्ये आहे. वुहान या शहरात सर्वात अगोदर कोरोना व्हायरस आढळून आला होता. दुसरा प्रश्न आहे, भारतामध्ये जनता कर्फ्यू केव्हा लावण्यात आला? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 22 मार्च 2020. 22 मार्च 2020 या दिवशी भारतामध्ये जनता कर्फ्यू लावण्यात आला होता. तिसरा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणते कोरोना व्हायरस ट्रॅकिंग ॲप लॉन्च केले आहे? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, आरोग्य सेतू. आरोग्य सेतू हे भारत सरकारने ॲप लॉन्च केलेले आहे कोरोना व्हायरसच्या ट्रेकिंगसाठी. तर मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, कोणत्या सरकारने कोविड-19च्या विरुद्ध लढण्यासाठी 5T प्लॅन सुरू केला आहे? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, दिल्ली सरकार. दिल्ली सरकारने कोविड-19च्या विरुद्ध लढण्यासाठी 5T प्लॅन सुरू केला आहे. तर मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, लॉकडाऊनच्या काळात कोणत्या राज्य सरकारने गरजूंसाठी फूड बँक अभियान सुरू केले? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, मणिपूर. मणिपूर या राज्याने लॉकडाऊनच्या काळात गरजूंसाठी फूड बँक हे अभियान सुरू केले होते. 6वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने कोरोना व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी ऑपरेशन फतेह सुरू केले होते? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, पंजाब. पंजाब राज्य सरकारने कोरोना व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी ऑपरेशन फतेह सुरू केले होते. 7वा प्रश्न आहे, जगातील पहिला कोरोना रुग्ण केव्हा आढळून आला होता? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 31 डिसेंबर 2019 या दिवशी जगातील पहिला कोरोना रुग्ण आढळून आला होता. 8वा प्रश्न आहे, भारतातील पहिला कोरोना रुग्ण केव्हा आढळून आला होता? अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण जगातील पहिला कोरोना रुग्ण आढळून केव्हा आला हे पाहिलं. या प्रश्नामध्ये आपण पाहिलं की भारतातील पहिला कोरोना रुग्ण केव्हा आढळून आलेला आहे. तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 30 जानेवारी 2020 या दिवशी भारतामध्ये पहिला कोरोना रुग्ण आढळून आला होता. 9वा प्रश्न आहे, देशातील पहिला कोरोना रुग्ण हा कोणत्या राज्यात आढळून आला होता? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, केरळ. केरळ या राज्यामध्ये
देशातील पहिला कोरोना व्हायरसचा रुग्ण आढळून आला होता? 10वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिला कोरोना रुग्ण केव्हा आढळून आला होता? मागच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं की देशातील पहिला कोरोना रुग्ण केव्हा आढळून आला आहे. या प्रश्नामध्ये आपण पाहतोय महाराष्ट्रातील पहिला कोरोना रुग्ण केव्हा आढळून आला होता. तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 9 मार्च 2020. 9 मार्च 2020 रोजी महाराष्ट्रातील पहिला कोरोना रुग्ण आढळून आला होता. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिला कोरोना रुग्ण हा कोणत्या जिल्ह्यात आढळून आला होता? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, पुणे. महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळून आला होता. 12वा प्रश्न आहे, कोरोना व्हायरस मानवी शरीराच्या कोणत्या तंत्रावरती परिणाम करतो? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, फुफ्फुसे म्हणजेच श्वसन तंत्रावरती कोरोना व्हायरस हा परिणाम करतो. 13वा प्रश्न आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी हे अभियान कोणत्या राज्याने सुरू केले होते? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, महाराष्ट्र म्हणजेच आपले राज्य. महाराष्ट्राने माझे कुटुंब माझी जबाबदारी हे अभियान सुरू केले होते. 14वा प्रश्न आहे, विदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत भारतात आणण्यासाठी नौसेनेने कोणते ऑपरेशन राबवले होते? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, ऑपरेशन समुद्र सेतू. हे ऑपरेशन नौसेनेने राबवले होते. 15वा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोरोना महामारीमधून बाहेर पडणारा पहिला युरोपियन देश कोणता होता? तुमचा टाइम सुरू होतो आत्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, स्लोव्हेनिया. स्लोव्हेनिया हा देश युरोपियन असा पहिला देश आहे जो कोरोना महामारीमधून बाहेर पडला आहे. तर मित्रांनो, बोनस प्रश्न आजचा तुमच्यासाठी आहे, कोरोना व्हायरस विरुद्ध लढा देण्यासाठी सरकारने कोणकोणत्या उपाययोजना राबवल्या पाहिजे असे तुम्हाला वाटते? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ईश्वराचरणी एकच प्रार्थना आहे की हा कोरोना व्हायरस लवकरात लवकर जाऊ द्यावा आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पहिल्यासारखे जीवन जगता यावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि वरील किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली ती देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकॉन येत आहे तिच्यावरही प्रेस करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.